मी सुनीता अनोखी चवमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज यूट्यूबवर पहिल्यांदा आपण पावट्यापासून भजी कशी तयार करायची ती पाहणार आहे। खूप छान लागतात खायला, टेस्टी तर आहेच, पण बनवायला सुद्धा खूप सोपी आहेत। तर कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा। मग वेळ न घालवता पावट्यापासून भजी कशी तयार करायची त्याची रेसिपी आपण स्टार्ट करूया। पावट्याची भजी बनवण्यासाठी अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे। हिरवागार आणि फ्रेश आहे। हा पावटा पहिला आपण भाजून घेऊया आणि थोडंसं तेल टाकायचं। मी ते अर्धा चमचा तेल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये टाकून पावटा भाजूया। जास्त तेलकट पण करायचं नाही, जास्त तेल टाकलं तर तेलकट होतील भजी। मग थोडंसं तेल टाकायचं आणि पावटा भाजून घ्यायचा। आता कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे पावटा व्यवस्थित भाजला जाईल आणि जेणेकरून खालून करपणार नाही। गॅस मीडियम ठेवायचा आणि पावटा भाजायचा। भजी छान होतात पावट्याची, बनवून बघा। आणि जर तुम्हाला जास्त प्रमाण करायचं असेल तर तुम्ही पावट्याचं प्रमाण वाढवू शकता। आता पावटा ही व्यवस्थित भाजून झालेला आहे बघा, असा एवढा कलर ठीक आहे। आणि आता हा थंड झाला की मग मिक्सरला वाटून घेऊया। मी थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे आणि 4 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत। आता हे मिक्सरला आपण ओबडधोबड वाटून घेऊया। पावटाही आता मिक्सरला वाटून झालेला आहे बघा, थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा, पेस्ट करायची नाही। आणि मीडियम साईजचा एक कांदा तो बारीक चिरून घेतलेला आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ही घेतलेली आहे। अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचे। अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे। तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा। आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चिमूटभर आपण खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घेतलेला आहे। इथे मी बेसन अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आपण भजीचं पीठ तयार करताना बघूया आपल्याला बेसन किती लागणार आहे। एकदम परफेक्ट असं माप नाही, कमी जास्त होऊ शकतं पीठ। आता आपण पहिले एक बाउल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून घ्यायचं। पहिले आपण वाटलेले पावटे टाकूया, मग बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून घेऊया। मी आता कांदा इथे बारीक चिरलेला आहे, तुम्ही उभा सुद्धा चिरून घेऊ शकता। आणि इथे लाल तिखट टाकूया। तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता। आता हळद टाकूया, मग हिरव्या मिरचीपेक्षा लाल तिखटचं छान लागतं। आणि ओवा पण क्रश करून टाकूया, म्हणजे छान लागतात भजी आणि टेस्ट पण छान येते ओव्यामुळे, कोणत्याही भजी असो किंवा वडी असो। त्यानंतर तांदळाचं पीठ ॲड करूया आणि चिमूटभर बेकिंग सोडा आणि 1-2 चमचे आपण टाकून बघूया चणा डाळीचं पीठ मळून बघूया। आपल्याला लागलं तर आपण वरून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन भजीचा पण बॅटर तयार करून घेऊया। थोडं थोडं टाकून बघूया अगोदर कितपत लागते, मग पाहायचं। जर असं वाटलं की आपल्याला चणा डाळीचं पीठ ॲड करायचं आहे तर मग चणा डाळीचं पीठ ॲड करू शकता। आता पीठ तयार करून झालं आहे, आपण थोडंसं तोडून बघायचं भजी होत आहेत का। तर आपलं पीठ हे परफेक्ट तयार झालेलं आहे, म्हणजे मी 2 चमचे फक्त चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे। आता गॅसवरती ऑलरेडी मी कढई ठेवलेली आहे आणि तेलही गरम झालेलं असेल। आता गरम झाले का ते बघूया। तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे। तर आता छोटे छोटे भजी आपण टाकूया आणि एकदम खरपूस अशी तळून घेऊया। मी या अगोदर कॉर्न पकोडा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, किंवा मूग भजी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे। तर ते व्हिडिओसुद्धा माझे नक्की पाहत राहा। आता परतवत राहायची, भजी एकदम कुरकुरीत अशी छान तळायची, म्हणजे छान लागतात। तांदळाचं पीठ ॲड केल्यामुळे भजी कुरकुरीत आणि मस्त होतात। कलर बघा हळूहळू चेंज व्हायला लागलाय भजींचा, किती छान वाटतंय बघा।
आता भजी फ्राय करून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. मग एखादा टिश्यू पेपर किंवा एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि गरमागरम भजीचा आस्वाद घ्यायचा. उरलेली अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेऊया. आपण पावट्यांच्या वेगवेगळ्या रेसिपी करतो, जसं की आपण भाजी बनवतो, सुकी भाजी, रस्सा भाजी. पण पावट्यांची भाजी आपण पहिल्यांदा यूट्यूबवर बनवलेली आहे, तर तुम्ही हे नक्की आस्वाद घ्या. आपली दुसरी सुद्धा बॅच आता फ्राय करून झालेली आहे, तर ती सुद्धा आता काढून घेऊया. उरलेली अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया. आपली सर्व भजी आता फ्राय करून झालेली आहेत. तर अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्की बनवून बघा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आपली पावट्याची भाजी आता तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छोटीशी कमेंट करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशाच एखाद्या अनोख्या रेसिपी सोबत. तोपर्यंत गुड बाय.